नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं स्वात पणारे डायरीज मध्ये। तर मंडळी, आपण पूर्वीच्या काळी डायनासोर हे फक्त पुस्तकात वाचलं होतं आणि टीव्ही मध्ये पाहिलं असत, नेमकं डायनासोर म्हणजे काय आहे? तर या डायनासोर थीम पार्क मध्ये आपण रिअल असे हलते डायनासोर पाहणार आहोत। नक्की काय काय या डायनासोर थीम पार्क मध्ये आपण जाणून घेऊया, चला तर या। फायनली आपण आलो आहोत डायनासोर विला येथे। हा प्रशस्त असा भव्य दिव्य विला आपण पाहू शकतो। त्याच्यासमोर एक डायनासोरची हलती अशी प्रतिकृती आणि आतमध्ये जवळजवळ 8 जणांसाठी परफेक्ट स्टे। आता हा रॉयल स्टे आपण आज जाऊन पाहणार आहोत, नक्की काय काय यांच्या सुविधा आहेत। चला सर या आतमध्ये बघू काय काय। एसीचे अरेंजमेंट, टॉयलेट, बाथरूम अटॅच, प्रशस्त असा बेड। या ठिकाणी एकदम माउंटेन व्ह्यू आहे, छान पैकी निसर्ग सौंदर्य दिसतंय। वरती आल्यावर इथे तिसरी एक बेडरूम आहे, ती देखील अशी प्रशस्त आहे, लॅविश आहे आणि आता एक नंबर तो सीन आहे। पाहू शकतो आपण हा सीन, हलता देखाव आहे डायनासोरचा। आनंद घेण्यासाठी आपल्याला या डायनासोर पार्क येथील या डायनासोर विलाचा नक्की लाभ घ्यायला पाहिजे। छान प्रॉपर्टी आहे। या विलाच्या बरोबर खाली एक प्रायव्हेट स्विमिंग पूल दिलेला आहे, आपण आपल्या फॅमिली सोबत तिथं आनंद लुटू शकतो। एक विदाउट डिस्टर्बन्स असा एक नॅचरल व्ह्यू मध्ये स्विमिंग पूल आहे, तुम्ही पाहू शकता। आल्यानंतर अशा एक इलेक्ट्रिक टाईपच्या गाड्या त्याच्यावर बसून आपण हे पार्क पाहू शकतो। छान अशी सुविधा केलेली आहे, डबल डेकर अशी बस आहे। चला आता आपण जाऊया आतमध्ये पार्क। इथे आल्यानंतर एक रिसॉर्टचा स्टॅम्प आपल्याला इथे लावून मिळतो। आपण मिरर मेज या एरियामध्ये आलेलो आहे। आतमध्ये एक आरशांनी बनवलेली एक रूम आहे, थोडक्यात म्हणजे मराठीत म्हटलं तर एक प्रकारची बुलबुल आहे। त्यात आपण एंट्री करणार आहोत आणि किती वेळाने बाहेर येतो हे माझंही मला माहित नाहीये। चला आपण आता वॅक्स म्युझियमच्या समोर आहोत। त्या वॅक्स म्युझियम मध्ये यांनी आपल्या देशातल्या आणि विदेशातल्या बऱ्याच सेलिब्रिटीजच्या ना हुबेहूब अशा प्रतिमा बनवलेल्या आहेत, आपण पाहू येऊ शकता। हे वॉचमॅन काका, रॅम्बो, जॅकी चेन, ब्रुस ली, ब्रुस विल्स,
तर आपण आलो आहोत हे हॉलोवन हाऊस मध्ये. या हॉलोवन हाऊस मध्ये असेच असे चित्तधारक असे प्रतिकृती आणि भूतात्की एक प्रकारची आणि बघण्यासाठी हा हॉरर आनंद घेण्यासाठी आपल्याला आज जायचंय. बघूया यांचं काय काय ऍक्टिव्हिटी आतमधल्या. तर आपण डायनोसर पार्क यांचे एक 9D एक टेक्नॉलॉजी पाहणार आहोत. एक जबरदस्त अशी टेक्नॉलॉजी ज्याला म्हणतात रिअल वर्ल्ड एक्सपिरियन्स. नक्की काय ही कॉन्सेप्ट आपण जाणून घेऊया. या ठिकाणी अशा प्रकारे यांनी 3D टेक्नॉलॉजी आपल्या डोळ्यासमोर लावलेली असते आणि त्यामध्ये एक चलचित्र दिसतं आणि त्या चित्राद्वारे एक 3D एक्सपिरियन्स जो आपण अनुभवू शकतो. आपल्याला अगदी रिअल वाटतं की सर्व काही आपल्या समोरच घडतंय. त्याचा एक चित्त थरारक असा अनुभव आपण पाहणार आहोत. तर आपल्यासोबत यांचे एक ओनर आहे तिथे टेक्निशियन, त्यांच्याकडनं जाणून घेऊ नक्की काय एक्सपिरियन्स आहे. VR आहे, व्हर्च्युअल रिअल एक्सपिरियन्स आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 3 ऑप्शन्स येतात. डायनोसॉरला शूट करायचं एक आहे, दुसरा वाला स्केटिंगचं आहे. जसं बर्फामध्ये आपण स्केटिंगची मुव्हमेंट करतो ना तसं सेम मुव्हमेंट करायचं आहे. आणि तिसरा वाला आहे ते रोलर कोस्टर. त्याच्यामध्ये आपल्याला फक्त उभं राहायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला असं रिअल फील होतं की आपण रोलर कोस्टर मध्ये बसलो आणि ते व्हर्च्युअल इफेक्ट पूर्ण माइंड कॅप्चर केलं जातं. इथे पार्क मध्ये चिल्ड्रन्स प्लेग्राऊंड आणि यासोबत एक स्टडी रूम देखील आहे. इथे विविध प्रकारचे स्टडी मटेरियल आहेत, टास्क असतात, ड्रॉइंग वगैरे काढू शकतो आपण. डायनोसॉर रिलेटेड बरीच माहिती मिळते. मध्ये फिरण्यासारखं खूप काय. तर फिरून फिरून आपण जर दमलात तर इथे एक निसर्गाच्या सानिध्यात एक अशी जागा बनवलेली आहे. इथं वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आहे, बसायची उत्तम अशी सोय केलेली आहे. एकदम शांत असं वातावरण आहे. तर आता आपली जेवणाची वेळ झाली आहे, जाणून घेऊया मेनू. इथे रेस्टॉरंट मध्ये काही ग्राहक आलेले आहेत, या ठिकाणी ते जेवणाचा आनंद घेत आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून काही प्रतिक्रिया. मॅम, वी ऑल्सो एन्जॉय द फूड. द फूड इज सिम्पल अँड सो इट इज रिअली रिलिशिंग. दो इट वॉज व्हेरी सिम्पल, इट इज व्हेरी नाईस. हाय व्हिवर्स, राजेश नाव माझा. मी मुंबईमध्ये राहतो आणि इथं आलं ती फर्स्ट ही सेकंड टाइम आहे माझा व्हिजिटला. ही माझा सन आणि मी ट्राय केलं डाल राईस, मला आवडलेली आवडलं. आणि पाक अबाउट पाक राईट, पाक वॉज ऑसम, इज माय सेकंड टाइम. आणि ही माझं कझिन, ती ऑस्ट्रेलियामधून आले, त्यांना मी बोललं की इथे या अँड वी एन्जॉय दिस पार्क इज व्हेरी नाईस ऑसम. सो अबाउट पार्क इज ऑसम, तुम्ही पण येऊ शकता, येऊन इथं आनंद घेऊ शकता. थँक्यू सो मच. थँक्यू. हॅलो, मी मृणाल. आज आम्ही इकडे ज्युरासिक पार्कमध्ये आलो आहोत. अचानक एक प्लॅन झाला आणि इथे व्हिजिट करायचं ठरवलं. खूप दिवसापासून ऐकलं होतं की ज्युरासिक पार्क खूप किंवा हे डायनोसॉर पार्क खूप छान आहे. तर त्याबद्दल बघण्याची एक एक्साइटमेंट होती. लहान मुलांना घेऊन आम्ही आलो आहेत. ज्यांना कोणाला डायनोसॉरचे प्रकार किती आहेत ते माहिती नसतील त्यांनी खरंच आणि नक्की इथे व्हिजिट करावी. कारण इथे भरपूर वेगवेगळ्या जातीचे डायनोसॉर्स त्यांनी एक प्रतिमा तयार केली आहे. आणि ती प्रतिमा अशी आहे की लहान मुलं त्यांना फील करू शकतात, हात लावू शकतात. तर नक्कीच तुम्ही इथे लहान मुलांना घेऊन या, स्वतः घेऊन या. हे प्राणी आपण कधी बघितलेले नाही आहेत, पण एक आपल्याला संधी दिली आहे की आपण हे बघू शकतो. तर नक्कीच सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा आणि एकदा तरी व्हिजिट करा, जेणेकरून पुढच्या भविष्यातील लहान मुलांना आपण सांगू शकू की डायनासोर काय होते. ज्युरासिक पार्कमध्ये आता जे काही फोटो प्रेमी आहेत त्यांना तर हे एकदम मस्त ठिकाण आहे. ज्यांच्यासाठी प्री वेडिंग शूट्स म्हणा किंवा फ्रेंड सर्कलमध्ये म्हणा, फोटो शूटिंगसाठी तर बेस्ट प्लेस आहे. आणि सेकंड थिंग, जे काही सेन्सर वापरून त्यांनी जे काही डायनासोर्स क्रिएट केलेलं आहे ते तर अमेझिंग आहे, त्याबद्दल तर काहीच वाद नाही आहे. आणि थर्ड थिंग जे की स्पेशली मला आवडलेलं आहे ते की हॉरर हाऊस, जे की एकदम म्हणजे रिअल म्हणू शकतो ना, रिअल फिलिंग ते मला इथे आल्यावरती जाणवलं. डायनोसॉर पार्क ही केवळ एक मनोरंजन नगरी नसून
एज्युकेशनल थीम पार्क देखील झालेला आहे, त्यामुळे इथे बऱ्याच असे शैक्षणिक सहली येतात. विद्यार्थ्यांचा आपण रिस्पॉन्स पाहू शकतो इथं. तर या डायनोसोर पार्क मध्ये एक शालेय सहल आलेली आहे, डॉक्टर डी बी कुलकर्णी एक मस्तपैकी एक सहल यांनी अरेंजमेंट केलेली आहे. तर त्यांचा आपण अनुभव जाणून घेऊया. इथं शिक्षक आहेत त्यांचे. डायनोसोर पार्क चांगलाच आहे विद्यार्थ्यांसाठी, शालेय विद्यार्थ्यांसाठी. मुंबईच्या जवळ आहे, फूड क्वालिटी पण चांगली आहे इकडची, आणि मुलांना खेळायला मजा करायला पण मिळाली खूप इथे. गार्डन मध्ये खेळायला पण गेलती. तुला काय वाटलं? मला इथे खूप आवडलंय. सर्वात जसं ती हॉरर हाऊस आवडली, ती इतकी भारी होती ना, आम्ही तर खूप घाबरलो. म्हणजे एकंदरीत खूप धमाल केली या विद्यार्थ्यांनी. म्हणजे एक शालेय सहलीसाठी एक परफेक्ट डेस्टिनेशन आहे डायनोसोर पार्क लोणावळा इथे. तर आपल्या सोबत या डायनोसोर पार्क यांचे मालक मान्य श्री उदय पाटील साहेब आहे. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे. संकल्पना अशी आहे की लोणावळ्यामध्ये 10 ते 15 लाख टुरिस्ट दर महिन्याला फिरण्यासाठी येतात. नक्कीच. पण त्यावेळेस एक ज्यावेळेस सुरुवात केला, आमच्या प्लॅन डोक्यात आला हा, त्यावेळेस असं लोणावळ्यात काहीच अट्रॅक्शन नव्हतं. एकही अट्रॅक्शन असं नाही किंवा एखादी ॲक्टिव्हिटी नाही की फॅमिली येतील लोक आणि तिथं फिरायला जातील. बरोबर. मग माझे हे जो पार्क सुरू केला तो माझे मोठे बंधू मदन कुमार पाटील त्यांनी सुरू केला. तर ते असेच एकदा युनिव्हर्सल स्टुडिओमध्ये गेले होते USA ला. त्यावेळेस त्यांनी ती एक राईड पाहिली डायनोसोरची, आणि त्यांच्या डोक्यात होतंच की काहीतरी भव्यदिव्य करायचं लोणावळ्यात, असा प्लॅन होता त्यांचा. त्यांनी ती राईड पाहिली आणि त्यांच्या डोक्यात आलं की हा सब्जेक्ट घेऊन आपण काहीतरी करू शकतो आपण. बरोबर. मोठ्या स्केलवरती. मग त्यांनी ती संकल्पना घेतली, प्लॅन केला, अभ्यास केला त्याच्यावरती, आणि हा डायनोसॉर पार्कचा हा ॲनिमॅट्रॉनिक, हे इंडियातलं फर्स्ट ॲनिमॅट्रॉनिक डायनोसॉर पार्क आहे. अरे वा, अगदी निसर्गरम्य असं ठिकाण लोणावळा, एक हनीमून डेस्टिनेशन देखील म्हटलं जातं, आणि अशा ठिकाणी एक प्रायव्हेट असा लक्झरियस विला देखील यांनी केलाय. बरोबर. काय म्हणणं याच्याबद्दल? एक रिसॉर्ट आहे, एक लक्झरी रिसॉर्ट, आणि एक वेगळ्या टाईपचा. आम्ही नेहमी जो कन्सेप्ट डिझाईन करतो तो वेगळ्या टाईपचा करतो. आहेत कॉमन त्याच्यामध्ये जात नाही. बरोबर. ते काहीतरी वेगळं करायचं, त्या प्लॅनिंग नुसार हा एक वेगळा विला डिझाईन केला युरोपियन स्टाईल मध्ये. युरोपियन स्टाईल. हा, हा 3 BHK विला आहे. एक विला कम्प्लीट केलेला आहे आणि एक डायनोसॉर वेडिंग डेस्टिनेशन बनवायचा प्लॅन आहे. अच्छा, म्हणजे संकल्पना खूप छान आहे. म्हणजे अशा ठिकाणी विवाह सोहळा करणं म्हणजे एक जबरदस्त रोमांचक असं एक लग्न असं होऊ शकतं. महत्वाचं म्हणजे आज दिवसभरात आम्ही बऱ्याच कस्टमरला, ग्राहकांना भेटलो सर. बरोबर. बऱ्याच कडून लोकांकडून असा पॉझिटिव्ह फीडबॅक आला. ओके. की बरेच असे लहान मुलं ते घेऊन आले तू सोबत, आणि त्या लहान मुलांचा पायस निघत नाही, बरोबर, बळजबरीने आई वडील त्यांना कडेवर घेऊन गेले. बरोबर. तर खूप एन्जॉय करतात. हो, मुलं खूप एन्जॉय करतात. फॅमिलीसाठी पण काय ऍक्टिव्हिटीज आहेत? उदय पाटील यांचे मोठे बंधू माननीय कैलासवासी श्री मदन पाटील यांचे चिरंजीव जय पाटील. हे आपलं जे पार्क आहेत ते अख्ख्या मुंबई पुणे मध्ये सगळ्यात मोठं एज्युकेशनल पार्क आहे. त्यामध्ये जे स्टुडंट्स येतात, ज्यांना इंटरेस्ट आहे डायनोसॉर मध्ये, त्या लोकांना इथे खूप इन्फॉर्मेशन मिळते. चांगली प्रतिक्रिया आहे त्याबद्दल. एवढे भव्य दिव्य, एवढे मोठे डायनोसॉर तुम्हाला आसपासच्या कंट्रीज मध्ये सुद्धा पाहायला मिळणार. हे एशियामधलं सगळ्यात मोठं वाला आहे. एज्युकेशनल प्रोजेक्ट आहे प्लस एंटरटेनमेंट, म्हणजे दोन्ही लोक एन्जॉय पण करतात आणि नॉलेज पण मिळतं मुलांना. मुलं खूप एन्जॉय करतात. तर हे अगदी आपल्या महाराष्ट्रातलं म्हणजे एक नंबरचं ठिकाण म्हणायला काय वावगं ठरणार नाही. आणि ही जी संकल्पना आहे ज्यांनी प्रत्यक्षात अशी साकारली, त्या आपण आता या डायनोसॉर पार्क यांच्या CEO माननीय फाल्गुनी पाटील आहेत, तर यांच्याकडनं जाणून घेऊ आपण काय संकल्पना आहे नक्की तुमच्या डोक्यात काय होते. तर हे लोणावळ्यातलं ऐज इन इंडियामधलं सर्वात मोठं डायनोसॉर पार्क आहे. ओनली डायनोसॉर थीम, आणि यामध्ये 36 डायनोसॉर्स आहेत आणि ॲनिमॅट्रॉनिक्स आहेत. म्हणजे ते मूव्ह होतात, राईट. आणि सगळं स्टार्टिंग पासून कसं, म्हणजे हाऊ दे वर बॉर्न अँड द फॉसिल्स अँड ऑल एव्हरीथिंग इज हिअर. अँड सो दिस इज वन ऑफ द एड्युटेनमेंट पार्क फॉर किड्स, लाईक ट्रिप्स वगैरे इकडे येऊ शकतात लहान मुलांचे, राईट. आणि इन्स्टेड ऑफ, म्हणजे खूप सारे बाहेर पण तुम्ही बघता, वॅक्स म्युझियम आहेत, मिरर मेज आहेत, हॉरर हाऊस आहेत, तर तुम्हाला सर्व अट्रॅक्शन इकडेच बघायला भेटतील.
पार्क मध्ये ना जसे जसे तुम्ही डायनासोर्स बघताय त्यासोबत तुम्हाला इन्फॉर्मेशन पण भेटतील. ऍज इन समजा ब्रॅकिओसॉरस आहे तर त्यांचं काय वेट आहे, काय हाईट आहे, एव्हरीथिंग इज प्रोव्हाइडेड लाईक फ्रॉम द फॉसिल्स किती मोठे आहेत त्यांचे. तरी तुम्हालाच विचारतो किती नक्की प्रजाती असतील या डायनासोरचे आपले आपल्या इथं आपण किती शो केले आता एवढ्या याच्यामध्ये. थर्टी सिक्स प्रजाती. मग 36 म्हणजे जोक नाहीये, म्हणजे 36 प्रकारचे डायनोसोर ते आपण त्याच्या समोर उभे आणि ते मूव करतात म्हणजे अगदी चित्त थरारक अनुभव या. म्हणजे जे अगदी ह्या लक्झरियस रूमच्या बाल्कनीतनं म्हणजे आपण जर त्या खिडकीतनं जर विंडोतनं पाहिलं आपण तर ते असं वाटतं की आपण त्याच्या समोर आलोय की काय, म्हणजे अगदी हॉलिवूडचा फील येणार आहे इथे आल्यावर. त्यामुळे हा लक्झरियस स्टे नाही का तुम्ही इथं आलं की नक्की अनुभवायचं नक्कीच. म्हणजे पूर्ण पाटील कुटुंबियांनी चालवला जो उपक्रम आहे अगदी भारत देशात अगदी भुरळ घालणार आहे तुम्ही या वॅक्स म्युझियम असो किंवा तुमचं हे पूर्ण थीम पार्क आहे डायनोसोरचं. इथं अजून आपल्याला खूप काही पाहायला मिळणार आहे काही दिवसातच, म्हणजे प्रोजेक्ट अजून आजही रनिंग आहे. पण जे काय आता इथं यांनी स्टार्टअप जो केलेला आहे एवढ्या 4 वर्षाखालचा जो प्रवास आहे त्याच्यामध्ये इथं आल्यावर मला तर नाही वाटत की इथनं आपण लवकर बाहेर जायची आपल्याला इच्छा होईल. घेऊन चालले हाय तो सीन देखील आम्ही पाहिले की जबरदस्ती घेऊन चालले मुलं रडत आहेत मला थांबायचंय ते डायनासोर पाहायचंय अजून. म्हणजे ते म्हणतात ना आपण डायनासोर आतापर्यंत मूवी मध्ये आणि पुस्तकामध्येच वाचलं, त्याचं खरं साकारलेलं रूप म्हणजे आज इथे पाहिलं. तर तुम्हाला या फ्युचरसाठी म्हणजे भविष्यातील या तुमच्या योजनांसाठी उपक्रमासाठी आमच्या स्वात पुणेरी तर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. तर आपण दिलेल्या मुलाखतीबद्दल धन्यवाद. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. थँक्यू. खूप थँक्यू.